सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतील फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ महाराष्ट्र 24 न्यूज प्रतिबिंब समाजात. ओबीसी आरक्षण बहाल होईपर्यंत निवडणुका होऊ देणार नाही. चंद्रकांत दादा पाटील प्रदेशाध्यक्ष. दिनांक 4 सप्टेंबर 2021 रोजी महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रकांत दादा पाटील हे खामगाव येथे आले असता त्यांच्या खामगाव नगर परिषदेत सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना माननीय चंद्रकांत दादा पाटील म्हणाले की नगरपालिका निवडणुकीसाठी सज्ज रहा, परंतु राज्यातील ओबीसीचे रद्द झालेले आरक्षण पुन्हा बहाल होईपर्यंत राज्यात निवडणुका होऊ देणार नाही. खामगाव येथे नगर परिषदेत सत्कार प्रसंगी बोलताना आमदार चंद्रकांत दादा पाटील म्हणाले की खामगाव नगरपालिकेत भाजपाची सत्ता आल्यापासून आमदार ऍडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या मार्गदर्शनात कोट्यावधीची कामे करण्यात आली आहे. आज खामगाव शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे, त्यामुळे येत्या काळात खामगावकर जनता नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता देईल असा विश्वास आहे. सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी निवडणुकीसाठी सज्ज रहा, परंतु रद्द झालेले ओबीसीचे आरक्षण पुन्हा बहाल होईपर्यंत कोणत्याही निवडणुका होऊ देणार नाही. ओबीसीचे आरक्षण बहाल न होता निवडणुका घेतल्यास तो ओबीसीवर अन्याय होईल, त्यामुळे ओबीसीचे आरक्षण बहाल होईपर्यंत कोणत्याही निवडणुका घेण्यात येऊ नये असेही भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यावेळी म्हणाले. प्रतिनिधी मोहम्मद फारूक, महाराष्ट्र 24 न्यूज, खामगाव.